नमस्ते. आज आपल्याकडे चिकन बिर्याणी बनते आणि तुम्हाला या ताई बनवून दाखवतात आहेत. या माझी मैत्रीण आहे वीणबाई. हा, हा. हे माझी इथे सूनबाई. नमस्ते. आज बघूया त्यांच्या पद्धतीने चिकन बिर्याणी. आता फर्स्ट मी तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेतलेत 2 पाण्याने. 2 कप. हा, बासमती तांदूळ आहे. आणि 2 मोठे कांदे मी चिरून उभे घेतले. चिरलेत. आणि हा मसाला काढलाय. हा इथे खडा मसाला हा घेतलाय. सगळा खडा मसाला घेतलाय. जायपत्री, वेलची, 1 मोठी वेलची, तमालपत्र घेतले, जिरं घेतले आणि काळी मिरी घेतले आणि लवंग घेतले. आपण थोडा थोडा गरम मसाला घ्यायचा. थोडा खडा गरम मसाला. हा, आणि अर्धा किलो चिकन आहे. आणि हे 2 मिरच्या, थोडं 3 पाकळ्या लसूण घेतलंय आणि थोडं जिरं टाकलंय आणि थोडं मी हे किसून घेतलंय आपलं जायफळ आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि हे सगळं आपल्याला आणि थोडी हे दालचिनीचा तुकडा वाटण्यासाठी आपल्याला हे वाटण करून घ्यायचे. आणि मी 2 मोठे टोमॅटो चिरलेले आहेत. आणि आलं लसूण पेस्ट घेतली मी 1 चमचा, 2 चमचे मोठे. आणि ही 1 चमचा मी गरम मिरची पावडर घेतली. आणि ही हळद घेतली आहे मी अर्धा चमचा. आणि हा मी चिकन बिर्याणी मसाला घेतला 1 चमचा. आणि आता आपण पहिल्यांदा हे वाटायचंय सगळं मिक्सरला. आणि दही सुद्धा घेतलंय मी. थोडासा दही घेतलाय. 1 छोटी वाटी दही घेतलंय. इथे आपण लावून घेतलं मिक्सरला सर्व. आता आपल्याकडे चिकन मॅरिनेट करायचं आहे ना. हो. आता त्याच्यासाठी थोडासा मीठ टाकायचा चिकन मध्ये. बघा, थोडासा नावाला टाकायचा, चवीपुरतं नाही टाकायचं आहे. इथे मी आलं लसूण पेस्ट पण याला लावून ठेवते. हा मसाला, हळद आणि लाल तिखट. काजल काजी चिकनला सोडत नाही ना. कधीच नाही सोडणार. आणि हा वाटलेला मसाला. चिकनचा कधी अपमान करत नाही काजल, नाही ना. आपल्याकडे त्याच्यासाठीच पाहिजे होता ना माणूस. आमच्याकडे चिकन खाणारच नव्हते कोण पण. एकट्याला पप्पूला खायला लागायचं. आज झणझणीत होणार आहे बिर्याणी. झणझणीत आवडत आहे की मिडियम आवडत आहे? नाका डोळ्यातून पाणी यायला पाहिजे अशी. हा, लक्षात राहील बिर्याणी. एवढं तिखट खायचं. आता इथे 4 चमचे दही घेतलेला 4 आहे. चमचे म्हणजे छोटी वाटी. आणि हा गरम मसाला पण टाकायचा. आपला चिकन बिर्याणी मसाला आहे ना. चिकन बिर्याणी बिर्याणी मसाला आपल्याला सर्व मॅरिनेट करायला ठेवायचं ना. हा, मिक्स करायचं पहिलं. वेल मिक्स. आणि मग आपण मॅरिनेट करूया. हे अर्धा तास ठेवलं तरी छानच आहे. आता हे सर्व मिक्स करून हे झालेलं सर्व आहे. मिक्स करून झालेलं आहे. हे अर्धा तास आपण असं झाकून ठेवायचं. झाकून ठेवायचं. चलो आता अर्धा तास काय करणार आहे. हां, चला. अर्धा तास काय करणार आहे तुम्ही. अर्धा तास आम्ही डान्स करणार आहे. येस. आता काजलला इकडे डान्स शिकवतो. ठीक आहे, हे चल. राईट लेग पार्टी, लेफ्ट लेग पार्टी, राईट लेग क्रॉस, लेफ्ट लेग क्रॉस. हे समजले 4 परत 4 पण असे. ठीक आहे. दिल बघ मोदी काय करते. दिल पण नाचते. हां, ती म्हणते नाचा, मी बघते उलट. ठीक आहे, परत परत हे स्टेप. ठीक आहे. हसू नको ग काजल, सिरियसली कर ना. हे बघ आता हिला काय झालं हातायला. आता असते कशा. याचा हात लांबडा लांबडा जातोय. हा, म्हणजे हे तुम्हाला दाखवायचं आहे का असं काहीतरी. हा, ती बोलते मला वडा ना जरा. तुला जेवढं ओरडा. comfortable वाटतं तेवढं शेअर करतो. ठीक आहे. ठीक आहे. एवढी पाहिजे. अजान बाहू. ते आता कमी कसं होणार. हिला हसायला जायला हसतच आहे. हायचं नाही काय. ते अजान बाहू आहे. ते तुला हे होत आहे ना. तो बघा. बल्ले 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 बल्ले. गोंधळ होईल सगळा. हा ना, असं नको खूप नॉर्मल असं. शिकायची प्रॅक्टिस चाललेली काय आहे. चाललाय बघा, हसतात आहेत. अजान बाहू नका दाखवू. समजे. मला समज नॉर्मल इथे असं ठेवा. इकडं बिरा. हा.
आता जोरात किती ना तुला तरी नाही का हा बस अजून थोडं करा ना हा बस आता तो बसूनच गेला बघा. अरे हसू असं असलं तर असं असलं तर काय प्रॉब्लेम आहे? काय बंद झाला मला हसू होतं ना मग कसा होतो? घे बघूया थांब तुम्ही राहा. हा स्टेप करा बाकी सगळं नको थांबा अगं ते हात कसा पण होऊ दे तुझ्या, ढिला सोड तू हात. बस काजल, तू हात ढिला तो सोड. कसा काय एकदम परफेक्ट असं खेळला. आता इकडे त्याला बघायला. बघावं लागेल मग. मम्मी यार मम्मी नाही अगं त्याला बघावं लागेल. चुप म्हणजे ना. असा ठेवावा लागेल. ए, म्हणजे seriously असा यार. होतोय त्याचा. हा हात ना हा तो बघा काय झाला. बरोबर ना नाही हा म्हणजे लेवलला ती बस, म्हणते. एवढा बस. म्हणजे तिला पण बरोबर येईल. आणि अरे तू- मामा मैबा हा तू जरा पण उंच घे. पहिल्यापासून आता हसली ना काजल पटके दिला तुला स्टेजवरती. ना लक्षात ठेव हात जास्त वर नको हा. चला लवकर साडी मारामारी बसली आता. करा. है? Wrong आहे, तुमचा स्टेपच रॉंग आला. तुझा रॉंग आला. तुझा स्टेप रॉंग आला. शुक करते नाकाने आणि खाली रॉंग झाला. पाणी प्या माहित आहे. हसते काय आता बरोबर आहे ना हे? माझा आणि भाऊ बरोबर आहे आता. ते माणिकडे आहे बा, माणिकडे असा हा आणि असा हा गोल फिट हातवर नाही, तू काजल हात मानेवर टाकायचा बघूच्या. आता जर हा थांब थांब घे घे स्ट्रेच नाही तो हात हा, नाही. असा कर. 1 2 तू टाक हात मानलं. हा हा मला ना हा हात लगेच खाली घेतला पाहिजे हा म्हणजे तो तिला हात कम्फर्टेबल तू होईल. लगेच लगेच खाली. घ्यायचा आणि तो लगेच खाली करायचा Stretch. त्याने. हा बरोबर हा असा मी ना पडला पाहिजे हे असं असं माने असं असं टाक. असा घे त्याला. त्या खांद्यावर गेले त्या खांद्यावर हा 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 बरोबर आहे. अगं, नाही तो बरोबर आहे हा असा हा असं असा असं तुला इकडे पकडणार ना, म्हणजे त्यांनी खाली हा खाली हा, अगं असा. त्यांनी नाही पकडला तर तू तर त्याला पकडलाय मानेला. असं आहे ते. तिथे आपला अर्धा तास झालेला आहे आणि इकडे अर्धा तास जाऊन मॅरिनेट पण झालंय ना आपलं. मॅरिनेट झालाय. हम्म. आता तोपर्यंत आपण आहे ना कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, हे तळून घ्यायचा आहे आणि त्या अर्धा कच्चा भात शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी पाणी ठेवलंय. पाणी ठेवलायचं. कांदा म्हणजे ते बिर्याणीवरती लाल टाकतो तसा कांदा तसा करायचा करायचा. जरा क्रिस्पी होईल ना कांदा तोपर्यंत आपण तळून घ्यायचा व्यवस्थित. म्हणजे आपण हे मॅरिनेट करायला ठेवलं त्यावेळेस हे करायला सुरुवात करू शकतो ना. हा तेव्हा आपण तळू तळू शकतो तुम्ही तळून ठेवू शकता. आणि हे जेवढं जास्त मॅरिनेट होईल तेवढं तेवढं चांगलं ना. चांगलं. तेवढं चांगलं. म्हणून अर्धा तास कधी पण ठेवून द्यायचं. काही ते कांदा बघा तळून झालेला आहे. कांदा तळून झालेला आहे. हा आणि आता आता आपण इथे- हा खडा मसाला टाकायचा आहे. हम्म. हा फ्राय करून घ्यायचा आहे. जेवढं आपण घेतलं ते सर्व टाकतो ना हा, आपण. सर्व टाकायचं आहे. 1 चम्मच आपण इथे अमूल बटर पण टाकतो तेलामध्ये. बटरचं काम झालेलं आहे. परत फ्रीजमध्ये ठेवा. जरा गॅस पास करूया का? झाला खडा मसाला. हा आता आपण टोमॅटो टाकतोय. हा. किती टोमॅटो घेतले आपण? 2 मोठे टोमॅटो. ओके. आपण जो डान्स करतो त्याच्यावरती गाणं कोणतं आहे? ओ करम खुदाया नंतर त्या पुढे तुझे मुझसे मिलाया तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है तेरी संग यारा मम्मीला बाहेर खुश रंग बहारा तू रात दिवानी नजर का सितारा. त्या बात आहे. आणि आमचा इथं बघा चिकनचा सितारा कसा जातो. टोमॅटो आपल्याला पूर्ण तेलामध्ये हे करायचे आहेत ना 2-3 मिनिटं तरी. हो फक्त आपलं टोमॅटो टाकून पण 3-4 मिनिटं झालेले टोमॅटोचा कलर बघा. टोमॅटो शिजलाय आता. टोमॅटो असं वाटतं ते चिकनचीच पीस वाटतात आहे. हा असं झालंय. हो ते आता चिकन टाकल्यावर ते पिघळणार त्याच्यामध्ये. हा इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे ना. हा
आता चिकन टाकून आपल्याला किती वेळ ठेवायचं आहे? हा? जास्त वेळ ढवळायचं नाही, असं एकसारखं करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं करू. मिक्स वेल. तिथे आपण मीठ टाकत आहोत. 2 मिनिटं आपण ढवळून घेतलेलं आहे. हा टाका. भात टाकायचं आहे ना अजून. थोडा टाका. भात. हे टाकलं आहे मीठ. आता त्याच्यामध्ये भात टाका, तांदूळ टाका. आपल्याला डान्स प्रॅक्टिस करून भूक लागेल ना, हम्म. म्हणून बिर्याणीची स्पेशल तयारी चालू. उलट आहे, इकडे बिर्याणी बनते म्हणून आपण डान्स करतो. हा बरोबर. पण ते पाणी टाकलं जास्त करून. थोडंसं भात होतं ना मॅरिनेट केलेलं. आणि ग्रेव्हीला पाणी टाकायला लागतो थोडा. हो. मग ते चिकन थोडं शिजलं जाईल. आता आपण याच्यावरती झाकण मारूया. आता किती वेळसाठी आहे? आणि 5 मिनिटं मारायचं झाकण. 5 गॅसवर ना. हा. तिथे आपण तांदूळ पण काढून घेतले ना 80% शिजलेले. आता आपण ढवळून बघूया ग्रेव्ही आपली. भात काढून घेतला आपण. चिकन आपला चांगला शिजलेला आहे. मस्त शिजलाय बघा. आता आपण थर कसा लावायचा माहितीये का? ह्याच्यावरती अर्धा भात टाकणार. आता बघा तुम्ही. आता हा भात फक्त आम्ही दोघं खाणार आहे ना. हा तुमच्या दोघांसाठी. दोघं ना. तर हा भात बरोबर अर्धा डिवाइड करूया प्लेट मध्ये. अर्धा भात टाकलेला आहे ना. आता त्याच्यावरती कांदा तळलेला टाकलेला. कांदा टाकतोय. बरिष्टा म्हणजे कांद्याला मध्ये ठेवलं मग परत त्याच्यावरती आपण भात टाकणार परत आहे ना. त्याच्यावरती भात टाकायचा आहे. त्याच्यावर त्यावरती ठेवायचा ना कांदा. तर भात. काजल बिर्याणी आवडते तुला? हो आवडतं. असतं ना बिर्याणी मध्ये चिकन बाजूला खाते फक्त. असं नाही, मसाला वगैरे सगळं मस्त. कसं खाते? तर परत आपण उरून कांदा कांद्याचा पाऊस वरतो. भरपूर व्हायचा कांदा. मेन म्हणजे आता हे आपल्याला स्लो गॅसवर आता मुरायला ठेवायचं आहे ना. हा स्लो गॅसवर ठेवायचं. 5 मिनिटं, 10 मिनिटं, 7 मिनिटं असं ठेवायचं. मुरायला ठेवायचं ना. फक्त करपायला नाही द्यायचा. हो. तर झाकण मार. चांगलेच बसले. कालच्या अगोदर बघा मस्ती बघा मस्ती बघा. ठीक आहे रेडी. कारी ले लो कारी वाले. रेडी का? वो करम खुदाया है तुझे मुझसे मिलाया है तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है ओ तेरे संग यारा तुझे रंग बहार. तिकडे तिकडे अशी कोण फिरणार तू? नाही तशी कशी फिरणार? नाही राईटला राईटला तर राईटला मग तो फिरवायचं. राईट ते तसा तुझा वा, असं फिर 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 तू फिर राईटला फिर. नाही उलटा होतोय. आज टेम्पल काढून घे टाकूया. घे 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 फिर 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 राईटला फिर. राईटला फिरणार ना तू असं. अरे हा घे, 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 फिर. फिर. बरोबर. ना? अरे हा तू उंगली पकड ना. उंगली किधर छोटी है. हा ह्याच्यात गडबड होणार आहे हा. खुदाया है खुदाएगा मैं. नको आपण आज नको करूया. काय ते ओ तेरे संग यार इंग्लिश मीडियम मध्ये ना काहीतरी वेगळं करूया. अय्यो हा आम्हाला डान्स करायचा. आपलं हे करायचं ना आता टेस्टिंग. झाले आपले किती मिनिटं झाले? 10 मिनिटं झाले. झाले 10 मिनिटं. गॅस बंद करून टाकलाय. ओके चला द्या. तुमची प्रॅक्टिस चाललेली आहे ना. तू गाणं मी बोललो ना बाहेर. काजलला लय आवडला तो गाणं. हो का? माहिती तुम्हाला माहिती आहे मेरा जूता है जापानी. मेरा जूता है जापानी ये मशरूम हिंदुस्तानी. मशरूम बोलले ते. मशरूम मशरूम हिंदुस्तानी. बरं रेसिपीला बोलायला पाहिजे असं गाणं.
आपली मशरूमची थोडी बिर्याणी आहे, आपली चिकनची हे बिर्याणी चिकन हिंदुस्थानी. मग त्या पुढे बघ कलर मस्त आलाय. लाल टोपी बाजू में लाल ब्लाउज वाली. फिर मैं दिला हिंदुस्तानी. चला. किती मस्त छान झालाय ना. हो. वाफ नाही येणार कारण मी पहिलाच गॅस बंद केलेला, तुमची प्रॅक्टिस चाललेली ना म्हणून. शुभांगी खीर ताई, वा वा वा, अशी ग्रेव्ही पाहिजे वरती. तुम्ही आता पाहिजे तर मिक्स करू शकता याला. हा म्हणजे हा, कसं एक layer वाढायला बरं ना. वाढायला बरं आणि मसाला पण चांगला होईल वर खाली. वा वा वा, छान छान छान. बघा ओमकारच्या तोंडाला पाणी सुटलं आहे. पहिलाच सुटलेला, आता नाही. आवाज आला काय? पहिलाच सुटलेला. पाण्याचा आवाज पण येतो इकडे. वा वा वा. चला या काजल, प्लेट घेऊन या बाहेर. बघा आधी आम्ही तुम्हाला एवढा देत आहे. किती वाजलेले आहे काजळ बेटा, तुम्ही आता खाणार आहे एवढा की तो विचारपूर्वक घे ना, नहीं तो पेट में गुड़गुड़ होएगा. नहीं तो तुम लोग को वापिस उसमें नहीं डालने देगा. हा, हाँ. चलो हो गया तुम्हारा खाना, रात के 12 बजे अभी चलो. वो तुम्हारी उरियाली बिरयानी. टेडंग टेडंग टेंग टेडंग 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 टेंग टेडंग. रिश्तों के भी भूख बदलते, रिश्तों को भी भूख लगती है, नए नए प्लेटों में बिरयानी सस्ती है, बीबी की पूजा हो, खाने में बिरयानी हो. नंतर काय पुढे गाणं? खाने में पानी नहीं पियो, चलो अभी बिर्याणी खाओ. हे पब्लिक बघा इथे. हे बघा काय हे दिलो, काय आहे? बघा कशी झोपली तू? अशी कशी झोपली? चिची आली खाली, चल चिची खायला चल. चिची दिलो चिची. तुम्ही चिच्ची खावा नाही तर काय पण करा. आपल्या एंगेजमेंटच्या हॉलमध्ये एंगेजमेंटचे जे हॉलचे ओनर होते ना ते आपल्या दिलला पण ओळखत होते. ते बोलते काय बोलले होते, तुमची कॅट आहे ना त्याच्यावरून आम्ही तुमचा व्हिडिओ बघायला लागलो. अच्छा. आता कमेंट मध्ये सांगा कोण कोण आमच्या दिल मुले व्हिडिओ बघायला लागले. हे बघा दिल, बघा दिसला दिल, दिल, दिस इज दिल का दिल. चला आता मी हात धुवून आलो. ठीक आहे, तू हात धुतलेस? हात लगाया. हात धुवून या चल जावा. हात धुवा. हात धुवा. आता इथे आपली बिर्याणी रेडी आहे. आता आपण तुम्हाला टेस्ट करून दाखवूया. काजल चला टेस्ट करून दाखव. आणि इथे आमची पब्लिक पण बसलेली आहे. कशी झाली ती फक्त सांगा. गरम गरम आहे तो काढा बाहेर. आणि आम्ही जो डान्स प्रॅक्टिस केला तो तुम्हाला आमच्या लग्नामध्ये दिसणारच, बरोबर ना काजल? How it is? Nice. खूप मस्त आले. मस्त मम्मी मस्त. आपण ऑर्डर देतो ना, ऑर्डर बाहेरून, तशी झाली एकदम मस्त. रेसिपी खूप छान झाली. I am the best. तुम्ही अशाच प्रकारे बनवा. आणि व्हिडिओला काय काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि काय काजल? घंटी वाजवा. टिंग.